नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आजची रेसिपी आहे आपली बदाम मिल्क शेक। तर हे मी बदाम रात्रभर भिजून घेतलेले आहेत। आत्ता हे आपण पाणी काढून याच्यात सोलून घेणार आहोत। त्यासाठी आपल्याला आपण अर्धा लिटर दूध, चांगल्या क्वालिटीचं घट्टवालं दूध, मी हे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, केसर आहे, साखर आहे, बदामचे काप आहे, तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही घ्या, आणि ही आहे कस्टर्ड पावडर, तुमच्याकडे असली तर घाला, नसली तरी चालेल। त्याच्याऐवजी आपण थोडेसे बदाम जास्त घ्यायचे आहे आणि साखर थोडी जास्त घालायची। मी गॅसवर भांडं ठेवलेलं आहे, त्यात आपण आता दूध घालून घेऊया। हे अर्धा लिटर दूध आहे, थोडंसं मी उरवते, आपल्याला बदाम मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत म्हणून। हे दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे, नाही तर खाली लागेल किंवा इकडे साईडलासुद्धा ते असं लागतं। मी आत्ताच ठेवलं आहे म्हणून आपण तोपर्यंत काय करूया, बदाम सोलून घेऊया। हे बघा, आपलं दूध थोडंसं घट्ट होत आलेलं आहे, थोडा कलर पण चेंज झालेला आहे। त्याच्यामध्ये आत्ता आपण 2 चमचे साखर घालून घेऊया। आणि थोडंसं केसर, केसरने छान टेस्ट येईल, थोडंसं आपण केसर घातलेलं आहे। हे दूध आटवायला थोडा वेळ लागतो, तोपर्यंत आपण हे बघा बदाम सोलून घेतलेले आहेत, हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया। आपण मगाशी थोडंसं दूध उरवलेलं आहे, त्या दुधामध्ये आपण हे वाटून घेऊया। आपलं दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, त्याच्यात आपण हे बघा बदाम वाटून घेतले मी मिक्सरमध्ये। हे बदाम मी छान असे वाटून घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे कस्टर्ड पावडर घालणार आहोत। बघा, मी त्या बदामच्या ह्याच्यामध्येच घालते, कारण की डायरेक्ट याच्यात घातलं तर एखाद्या वेळेस त्याचे गोळे होऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लावर असतं, म्हणून मी 2 चमचे याच्यात घालते। तुम्ही कमी जास्त पावडर घालू शकता, तुम्हाला कसं गोड हवं आहे। बघा, ह्याच्यातच आधी मिक्स करून घेते, मग आपण दुधामध्ये घालूया। आता मी दुधामध्ये घालते, छान असं घट्टपणा आलेलं आहे याला, थोडंसं आता आपण गरम करून घ्यायचं आहे। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता, पण मी घालत नाही, मी फक्त शोसाठी वरून ठेवणार आहे, कारण स्त्रियांशीला प्लेन पाहिजे। त्याच्यात कॉर्नफ्लावर आहे, त्यामुळे थोडंसं आपण त्याला शिजवून घेणार आहोत। आता मी गॅस बंद करते, आणि तुम्हाला हवं असल्यास थोडीशी तुम्ही चिमूटभर वेलची घालायची आहे, आवडत असलेच तर घाला, नाही घातले तरी चालेल। आपण केसर घातलेलंच आहे, आता आपण हे काढून घेऊया। आपला मिल्क शेक एकदम रेडी आहे, बघा किती छान दिसतो। त्याच्यामध्ये आपण थोडेसे बदाम घालूया आणि थोडंसं केसर, एकदम मस्त दिसत आहे। बघा किती छान कलर आणि किती मस्त दिसतंय, अगदी टेस्टी झालेलं आहे। तर तुम्ही जरूर करून बघा, ही रेसिपी आवडल्यास तुम्ही शेअर जरूर करा, आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।